बहिणींनो, मला तुम्हाला सांगायचं की ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि तुम्ही लाभार्थी असला तरी जुलैचेही 1,500 आणि ऑगस्टचे 1,500 असे 3,000 रुपये आम्ही तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी त्या ठिकाणी देणार आहे. माय माऊलींनो, हे करताना आम्ही जात बघितलेली नाही, फक्त ती महिला असली पाहिजे. ती मागासवर्गीय असली तरी तिला मिळणार, समाजातली असली मिळणार, मुस्लिम समाजातली असली मिळणार, ती फक्त 2,50,000 आत पाहिजे. उत्पन्न ती सर्वसाधारणमध्ये असली तरी तिला मिळणार, ती OBC मध्ये असेल तरी तिला मिळणार, त्या ज्या कुठल्याही भटक्यामध्ये मोडत असेल तरी तिला मिळणार. सगळ्या जाती 18 पगड जाती 12 बलुतेदार ह्यामध्ये ज्या ज्या महिला मोडतात त्या सर्वांना ह्या योजनेचा फायदा, 2,50,000 उत्पन्न असणाऱ्या कुटुंबाचं त्याच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न पाहिजे, 2,50,000 वरच्यांचं नाही. आणि ह्या प्रकारे हा कार्यक्रम चालला आहे. त्यांचे आई वडील हे गरीब असतील, आपल्या हातात नाही आपण कुणाच्या पोटी जन्माला यायचं, आणि गरीबाच्या पोटी जन्माला आलो म्हणून माझ्या मुलीला शिक्षण घेता येत नाही ही खंत आई वडिलांना होती. इतके दिवस आम्ही त्यांना 50% रक्कम त्यांची भरायचो सरकारतर्फे, पण 50% रक्कम भरून देखील राहिलेले 50% भरायला देखील त्या माझ्या गरीब त्या माझ्या कुटुंबाला शक्य नसायचं. आणि मग ते म्हणायचे आता काय करते, आता देश शिक्षण सोडून नाही आपली ऐपत. आणि मग कधी कधी मुली पण नाउमेद व्हायच्या, कधी काही वेगळा विचार करायचे, कुठं आत्महत्या करण्यापर्यंत मजल ह्याच्यामध्ये गेलेले आहेत. तशा घटना महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. आम्ही सगळे एकत्र बसलो की बाबा मुलांना चांगल्या पद्धतीनं शिक्षण मिळतं, मुलींना का मिळू नये. आणि जगामध्ये ज्या देशामध्ये मुलींना अतिशय चांगल्या प्रकारे महिलांना आर्थिक बाबतीमध्ये सक्षम करण्याचा प्रयत्न केला, त्यांनाचा मान सन्मान प्रतिष्ठा ह्या गोष्टी दिल्या, तिथं महिला पुढं आलेल्या आहेत, ते देश पुढं निघून गेलेले आहेत. त्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही असं ठरवलं की त्या गरीब घरामध्ये जन्माला आलेल्या मुलीला कॉलेजचं उत्तम प्रकारे शिक्षण घ्यायचं असेल, तिला उद्या नगर कॉलेजमध्ये किंवा आमच्या नगरमधल्या कुठल्या संस्थेमध्ये जायचं असेल तर तिचे 50% रक्कम मागच्यासारखी आम्ही भरणार नाही, आता आम्ही ह्या वर्षीपासून 100% रक्कम आम्ही भरणार, आम्ही म्हणजे सरकार भरणार. तुम्ही मुलींना त्या ठिकाणी शिकवा, मुलींना शिकवा, अजिबात त्यांना जी आवड असेल, जे शिक्षण असेल, डॉक्टर काय त्यांच्या मनात असेल ते त्यांच्यामध्ये करा. सरकार तुमच्या पाठीशी आहे, सरकार त्यांची 100% रक्कम भरायला तयार आहे. जसं माझी लाडकी बहीण करता 2,50,000 मर्यादा आहे, त्याच्या आत उत्पन्न पाहिजे, इथं मात्र आम्ही उत्पन्न वाढवलंय. मध्यमवर्गीयामधला पण घटक त्याच्यात घेतलाय. 8,00,000 रुपये वर्षाचं उत्पन्न असणाऱ्या म्हणजे त्याच्या आत असणाऱ्या सगळ्या मुलींना आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. हे आम्ही तुमच्या करता करतोय. माझा गरीबामधल्या घरातल्या मध्यमवर्गीय घरातल्या मुलीला देखील उत्तम प्रकारचं शिक्षण करता आलं पाहिजे. ती उद्याची कलेक्टर झाली पाहिजे, प्रांत मामलेदार, जे काही महत्त्वाच्या पोस्ट असतील तिथं मला माझी महिला दिसली पाहिजे, माझी मुलगी दिसली पाहिजे, माझी भगिनी दिसली पाहिजे. हा त्याच्या पाठीमागचा महिलांनो दृष्टिकोन आहे. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या. दुसरं आमच्या लक्षात आलं की हे कुणाकुणाला आम्ही देतोय. 2,50,000 आतमध्ये पिवळं रेशन कार्ड ज्यांच्याकडे, केशरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे, अंत्योदयचं रेशन कार्ड ज्यांच्याकडे, ह्या महिलांना तिथं कुठली अडचण नाही. एकराची अट काढून टाकलेली आहे, त्याच्या जिरायत भागातला शेतकरी असेल तर त्याच्या पण भगिनीला मिळेल. एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त 2-21 पुढं महिला पाहिजेत, त्या तेवढ्याच्या घरात परित्यक्त्या असतात, कोणाच्या घरात विधवा असतात, कुणाच्या घरात त्या ठिकाणी ननंद असते, कुणाच्या घरात आणखीन कोण असतं, तर 2 महिला असल्या तरी आपण ते देणार आहोत. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. फक्त ही योजना तुमच्या करताय, कुठेही फसवणूक होऊन देऊ नका.
कुठेही शासनाने ठरवलं त्या नियमाला बाधा येईल असं कुठलं गोष्ट आपण करता कामा नये अशा प्रकारची माझी मायमाऊलींना आग्रहाची विनंती राहणार आहे. त्याचबरोबर मला एक कळलं की आता एवढ्या महिला इथं जमलेल्या आहेत. मी तुमचं स्वागत तर केलेलंच आहे. महिलांनो, तुमच्यापैकी किती जणांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर आहे त्यांनी हात वर करा. सगळ्यांच्याच आहे. पूर्वी रॉकेल वगैरे लागायचं, केरोसिन लागायचं, आता सगळ्यांच्या आहे. गॅस सिलेंडरचे दर वाढले, केंद्र देखील तिथून काही मदत करतं. आम्ही विचार केला की बाबा आपल्याला सगळं शक्य नाही, आपल्याला रस्ते पण झाले पाहिजेत, लाईट पण मिळाली पाहिजे, पाणी पण मिळालं पाहिजे, सगळ्याच गोष्टी दर्जेदार आरोग्याची सुविधा पण आम्हाला तुम्हाला देता आली पाहिजे, शेतकऱ्यांना चांगलं बियाणं खतं देता आली पाहिजेत, भाव चांगला देता आला पाहिजे पिकाला, आणि मग इथं आपण किती मदत करू शकतो. आम्ही सगळा हिशोब केला. साधारण आम्ही एका कुटुंबातल्या भगिनीला गॅस सिलेंडर तिच्या नावावर असेल तर तिच्याच अकाउंटला पैसे, 3 गॅस सिलेंडरचे वर्षाला पैसे आम्ही तुमच्या अकाउंटला टाकणार. तो खर्च साधारण आमचा वर्षाचा 2500 कोटी आहे. आणि महिलांना मुलींच्या करता शिक्षणाचा 2500 कोटी असा तो 5000 कोटी आहे. पण हरकत नाही, आपलं राज्य हे प्रगत राज्य आहे, आपल्या महिलांच्या करता ते करणं आमचं कर्तव्य आहे. आम्ही कर्तव्याच्या भावनेतनं करतोय, आम्ही गरिबांच्या करता करतोय, आम्ही आमच्या मायमाऊलींच्या करता करतोय. ह्या गोष्टी झाल्यानंतर तुमचे अनेक जण शेतकरी आहेत, तुम्ही पण शेतकरी घरात असाल, त्याच्यामध्ये विजेचं बिल ही एक आपली डोकेदुखी होती. ह्यावेळेस ज्याच्याकडे 3 हॉर्सपॉवरची 5 हॉर्सपॉवरची 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत मोटारी आहेत, इलेक्ट्रिक पंप, इलेक्ट्रिक मोटारी, इथून पुढं त्यांनी इलेक्ट्रिक मोटारचं बिल भरायचं नाही, ते बिल माफ. फार महत्वाचं.